हाँ चालतोय. अरे यार मारून लक्षात इतने तेजस ये लोग किधर से आए? भाई मी मनातल्या मनात वाचलास. मी काय केलंय. टोमॅटो नाही खाल्लास म्हणून वाचलास. बोल. शुभ सकाळ. गाडी बघा. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये आणि कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आजचा दिवस मंगळवार म्हणजे आज उपवासाचा दिवस आणि काल त्यात पण काय पण येऊ शकते सगळं वेगळं. आणि अशी हो आमच्या गाडी येऊन फिरते इथे इथे ही गाडी आणून ठेवली आहे घरात. या गाडीला 3 वर्ष झाली. 2-3 वर्ष गाडी बघितली गाडी. तर बघूया आज काय विशेष आणि काय वेगळं. तर हा ना, असं मध्ये बोलून देत नाही यार. तर कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन बघा. धमाल मस्ती एन्जॉयमेंट फुल आहे. डान्स बिन्स केलाय काय पिलो ना. हा तर आज पण बघूया आपण काहीतरी डान्स बिन्स करू, काहीतरी करू, पण करू 100%, 101, 102%. ओके. किती टक्के? किती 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 टक्के वाला. तर तिकडे चालले भांडी आप टापी आणि बघू आज काय नाश्ता तर आमचा नाही, आज उपवास आहे. ओके. तर बघू ऑफिसला भेटू किंवा ऑफिसवर आल्या भेटू, पण भेटू 100%, 200%, 300%, 1000%. तर बघत राहा आमचा ब्लॉग. बोल बघत राहा. बघत राहा. आमची गाडी बघा, ती बघा तोडून टाकली गाडी. पाय काय बोलायचं काय मित्रांनो, मी आता मंदिरात दर्शन केलं. काय केलं दिसतंय का? बोल. आम्ही देवबापाच्या पाया पडले. भरपूर प्रसाद खाल्ली. चला आता आम्ही कुठे भेटू? घरी. शिव गाडी चालवणार आहे. ओके ना पिल्लू? ओके माय बेबी. चलो. काहीच इकडे काय बनतंय इकडे जे मी बनवतो स्वतः, मला येतं एवढं चांगलं. पनीर डोसा. हा इथं बनणार आहे मस्तपैकी आता गरमागरम असं सँडविच. पण आपण खाणारे उपास सोडून काय करणार आता. बटरला लवकर काढलंय इथं यायला. वा बीट, टोमॅटो, काकडी, बरे कांदा बिंदा नाही घेतलाय. आणि बटाटी इकडे उकडून आलेली आहेत मस्तपैकी. बघा आता उकडून आले. हो भाई, सोलायला मला लावणार आहे आता. काय बोलायचं नाही, फटाफट पाहिजे ना. चला आता जरासे बटाटी सोलतो आणि नंतर भेटतो. बरं मंडळी, बघू ते सँडविच तरी कसे लागतात. भेटणार नाही आपल्याला. चांगले लागतात. लागते का एवढं थंड बटाटा? खा दूध. ब्रेड आलाय, ब्रेड वाला आहे. बटर नाही, चीज आहे ना. चीज नाही, बटर आहे. बटर आहे. फिर मग आलाय बटाटा, मग आलाय बीट, टोमॅटो. इकडे आलाय शेव. इकडे आलाय शेव. उद्याला ठेवले ते स्कूल मध्ये मागितले टीचरने. आणि नंतर आलेलं आहे मीठ थोडं चवीनुसार. साईड लाव रे. हा एक मधी चल साईड लाव. चवीनुसार. थांब ना भाई, थांब ना यार. मग काकडी आले, काकडी होऊन बाजूनी पागल बनते. तर हे काकडीला झाले सजावट आणि झालाय डोंगर उभा. इकडनं परत आलाय एक ब्रेड चमकता. इकडे गेलाय बटरचा आणि याला पाचलाय फॅरन लवली आणि हा कंटाळून गेलाय. मला काय देत नाही. आम्ही त्याला इग्नोर केलं, पद्धतशीर इग्नोर केलं. आणि इकडे शेट आलेत, मानव शेट. हे काय घेऊन चाललंय? हा बघ, टॉय घेऊन चाललंय खाली. ते नको नेऊ खाली. बटर नाही, आता चीज. हा बघा हसतो आज. डॉक्टर असेल या इथे लॉलीपॉप मागतोय तो.
आणि इथे मस्तपैकी आले ह्याच्यावर चीज. आता सँडविच असं असं तोडताना असं हे होणार काय होणार हे असं. सिरियसली किधर से आए हो तुम लोग? कहाँ से आए तो बघ तो बघ. इतने तेजस्वी लोग. हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा फ्रीज मध्ये शिरते हा बघा. जा ना मग. व्हिडिओ करू तुझा. आणि इकडे गॅस पण चालू झालेला आहे. हे सिलेंडर भेटलाय आजच. सिलेंडर पण नवीन आलेलं आहे. हा भाई सिलेंडर सिलेंडर लय तुम वांगी जो वाली. आए जिंदगी में. सँडविच बन गए. भाई नाद नाही आमचं भाई. आणि ह्याचे परत मटर झालंय. आणि आता तव्याला लागणार आहे मस्त पैकी असा. हो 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 बुडबुडी. त्याला पण असं मस्त म्हणजे त्याला पण असं वाटलं ना पाहिजे की माझा खून करतात असं किती जा. आणि इकडे आलंय सँडविच. आणि मनातल्या मनात मी का असतोय ते मलाच माहितीये. एकच बनवलंय. एकच बनवलंय ते ठीक आहे. पण माझा उपवास आहे. आणि जमलंय सँडविच साठी. आणि मी खाल्लाय थोडासा बटाटा. उपासाला बटाटा चालतो. अरे हा चालतोय. अरे यार माझं लक्षात सिरियसली नाही. म्हणलं तिथले तेजस्वी लोक किधर से आए? भाई मी मनातल्या मनात बोललो, वाचलास. मी काय केलंय. टोमॅटो नाही खाल्लास म्हणून वाचलास. काय लागलं तुला गरम. अरे तवा इकडे होता ना टच पागल. प्लेट बघ किती तवा झाली. तवा इथे इकडे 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 थांब थांब. नाही मला कशाला करू. भाई एकच सँडविच बनले आणि चीज खाली वरगळायला लागलाय. बाई ते गुढीपाडव्याच्या माळा काय सुट्टी बिट्टी ऐक नाही पाडव्याला. आहे सुट्टी. कसं लावते बटाटे अरे काय. अरे ते मेल्ट नाही झालंय ना उलट जास्त लावते नशीब समज. तुला 2 बस ना सँडविच. बस तर काय आता आता काय बनवणार. 2 बस मी पण काहीतरी बनवणार ना तर 2च देणार. आम्ही 4 माणसं आणि 2च बोलतो. कमीत कमी 8 2 मग एक काय म्हणे उचलून नाही त्यासाठीच बनवते. मला अजून टाइम आहे. चला परमेश्वर आले. सँडविच बनवू द्या. बनवून झालं भेटू आणि घरी जाऊन खाऊ. राईटच का? नाही उपवास आहे भाई. तुला काय माझा तुझ्यामुळे उपवास माझा इथंच सुटेल समजलं ना. आई इथे सँडविच. येऊ दे येऊ दे भरू दे डबा. तर लागलं की चालेल. हा भाय सगळं इंग्रेडियंट काय ते बोल एकदा काय इंग्रेडियंट्स कसा जो माल मसाला भरलाय तो बाहेर आलाय. असा नाही असा असं हे कर ना काढ ना झाकण कर ना. तर चला ताईने दिले सँडविच आणि घरी जाऊन खातो मी सँडविच. उपास सोडून पद्धतशीर मध्ये या पिशवी आम्हाला कारण की गरम भरपूर आहे. तर चटका तर लागू दे. आता कसं वाटतंय गारगार वाटतंय. हा मागशील दे दे दे. नाही मी नाही आला पाहिजे. आलाय शूट साठी घरी माझ्या. कधी नाही. अरे काय यार. हा काय यार. यार भाई हा जेवण आलाय का. मी जेवून आलोय पण हमेशाच येतो. तू काय नवीन सांगतोस. हा ना लाडले 8 वाजता ये बोललो. मला 9:45 फोन करतो येऊ की नको. भाई ब्लॉग बघितला का तुला मीम टाकले मी. ए मेरे साथ अन्याय हो रहा है. क्लियर हा एकदम मस्त क्लिअरिटी भाई. दूंगा मेरी जान. क्लियर कोण रे घ्या आता चरणचा होतोय शॉट इकडे. यार हा तू करतो. कॅमेरामॅन फोकस. जल्दी फोकस करो. बस अबले अब वो वाला ले. कैसा झूम होएगा मेरे इधर से. झूम. हा चल मराठी बोल. ए लग गया हाथ मेरा. नहीं कर तू कर.
साले इसने खुद ही खा ली. खतम कहानी. खतम कहानी. ऐसा करता है अरे क्या? हा, नाही, तू नाही, blogger मला आहे असं तू. मी तू घेतलं. blogger में नहीं रहता. ये ऐसा कितना भाई कितना शूटिंगचा हे बघा स्ट्रगल बघा. हे मी हे असं अंगावर टाकतो मग, ठीक आहे? ठेव ना तोंडातच. आणि मुंगे टाकू अर्ध खाल्लं घालू. नाही अर्ध गेलं. अरे अर्ध तोडून ह्याच्यावर ठेव अर्ध तोंडात ठेव. एका हातात ठेव ना असं थोडंसं तिकडे. तोंडात ठेव ना. हा असं हातात ठेव. हा अरे भाई खाली पडतोय. शे. तोंडात भारी वाटत होत रे बाई. नाही पण ते तसं कसं. खतम कहाणी. करू का चालू? खरं बाई. माझे पाय यायला लागले. ह्याचा घेतो ना परत बोंगा बिंगा. हसतोय ते. हसतोय तो. असू नको ए. थांबा 1 मिनिट चेहरा थांब. लाडले. ऐसा कुछ चाहिए क्या? चष्मा एक असं तेडा करून टाक चष्मा. ते तेडा तेडा. ऐसा एक वरती एक खाली. एक डोळा वर. हा हा. ऐसा कुछ मस्त है, मस्त है. अभी अच्छा है ना? हा. कड़ा इसके पानी में से फेस निकालते हैं मुंह से. नाही ए भावा माझ्यासाठी पण पाणी घेऊन ये. आणि हाईक ते नाही परत घे. ते वाला नेक्स्ट वाला सेंटेन्स घे. पाणीचं बरोबर आलं ना? पाणीचं बरोबर आहे. पाणीचं बरोबर आलं. कारण की ना पहिला तू तिकडे थांबलेलास ना मग मी तुला तिकडे सेंटरला ठेवलेलं. तू नंतर इकडे चुकलास ना. हलणार ना थोडं. नाही सेंटरचा हल्ला ना मला आता परत तो सीन घ्यायला लागेल ते सांग. परत घेऊ. नाही तुला कुठे बसायचं बस पण परत त्या दोन्ही side ला घेऊ? मला सांग. दोन्ही नको एकच ना. दोन्ही घे. पाणी बरोबर नाही. आणि काय ते आणि आई ऋतूने पिठाची काजू कतरी ठेवले उंदीर मारायची काशील विशीला. असं चांगलं रिअलिस्टिक वाटलं. एवढं चांगलं गायडन्स देत होतो तेव्हा तो व्हिडिओ नाही काढला. आता काढ. हाय चालू चल. सांगू मग बघितलं भाई त्याला आलं पाहिजे. जमलं ना तुला. तुला समजलं क्रेडिट आलं. थाला बरोबर इथं 7 जानेवारी अशीच नाही. चला. फादर थांबलोय मी म्हणून. फादर मम्मी ए मम्मी आवाज येतोय. फोनवर बोलताय आता कसं सांगतील ते. थांब ना तू. हा ना. तर मित्रांनो आम्ही खातो आईस्क्रीम. मँगोचे मला पण किती 2-2 आले. चॉकलेटच्या बदल हा ना तुला आवडतं. ही मिक्स आईस्क्रीम ही जरा वेगळीच लागते पण भारी लागते. चालू झालं तुझं. आणि इकडे बघ काय चाललं. हे काय आहे. तू काय करते तू. रबडी मेल्ट करते. मेल करते वेनिश स्टाईल. थंड आहे ना. हा थंड आहे. थंड आहे, गरम करते. घेतला भरला खाल्ला. खाल्ला असं घेतला झोपला ना. असं घेतला अरे आलाच नाही. बर्गर लागले. हा इकडे मस्त झाले. खिमा झालाय पण आईस्क्रीमचा. तर मित्रांनो ब्लॉगचा येईन आमच्या मस्तपैकी असं चॉकलेट मँगो आणि आल्मंड रोस्टेड आईस्क्रीम खाऊन होतं. तर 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 सँडविच पण एक नंबर झालेला. परत उद्या मला बोलला नाच काय सँडविच झाला चांगला. तर तर ब्लॉग पण करू एंड. कारण की कसा वाटला ब्लॉग सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. मला येत नाही बोलता. सबस्क्राईब करा. काय लागला. भेटू आपण उद्या. तिथे आईस्क्रीम एवढं गार असतं. तव्यावर ठेवू. तर भेटू उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.